कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मिस इंडिया 2026 म्हण साध्वी सैल हेमगेली निवड. कारवार. मॉडेलिंग क्षेत्रात मोठी कामगिरी करचे स्वप्न आशिल्ली कारवारचे आमदार सतीश सैल हेमगेली चली साध्वी सैल हिने देशातलो प्रतिष्ठित फेमिना मिस इंडिया 2026 किताब आपल्या नावाचेर केलो आसा. गोवा राज्याचे प्रतिनिधित्व करच्या साध्वी सैल हेमी आता 2027 जावच्या 74व्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करतली. ओडिशा राज्यात भुवनेश्वर हिंगा कलिंग इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजी KIIT हिंगा जाल्ल्या राष्ट्रीय अंतिम स्पर्धेत एकूण 30 स्पर्धकांनी सहभाग घेतिलो. 29 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करच्या स्पर्धकांमध्ये जाल्ल्या स्पर्धेत साध्वी सैल हिने सगळ्याक फाटी घालून हो मान मिळयलो. शिक्षणाबरोबर मॉडेलिंग क्षेत्रात निवड केल्ल्या साध्वी सैल पहिली गोंयांत वास्तव्याक आशिल्ली. सद्याक ती बेंगळुरात रावता आणि स्मायल फाउंडेशन सोबत समाजसेवेचे काम करते आसा. गोवा राज्याची संस्कृती, नैसर्गिक सौंदर्य आणि जीवनशैलीची प्रेरणेन वाडिल्या साध्वी सैल हेमगेल्या या यशामुळे कर्नाटक राज्याक बी अभिमान आसा. I'm Femina Miss India World 2026 and who are we? We are Miss Indias. झालं म्हणजे बिन पप्पा पप्पा बघीन येता बिन झाले बिन झाले ना रडना ना झाले पळे दाखवले ओके बेस्ट सांग कॉल करतो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कासरकोट समुद्र किनाऱ्याक सलग 6वे पटी ब्लू फ्लॅग मान्यता. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या कासरकोट समुद्र किनाऱ्याक सलग 6वे पटी ब्लू फ्लॅग मान्यता मेळिल्ली असून त्या निमित्तान कासरकोट बिचाचेर ब्लू फ्लॅग ध्वजारोहण पर्यटन विभागाच्या उपसंचालिका मंगल गौरी भट हेमगेल हातीन जाले. या वेळार त्यांनी सांगले की या वेळा देशभरातल्या 14 समुद्र किनाऱ्याक ब्लू फ्लॅग मान्यता मेळिल्ली असून कर्नाटकातले 3 समुद्र किनारे या यादीत समाविष्ट आसात. त्यापैकी उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कासरकोट समुद्र किनाऱ्याचो समावेश असून या समुद्र किनाऱ्याक सलग 6वे पटी हो मान मेळिल्लो आसा. हांची स्वच्छता, पर्यटकाली सुरक्षा, उत्तम पायाभूत सुविधा तशेंच नैसर्गिक साधनांचो वापर करून केल्ल्या विकासाचो विचार करून हो सन्मान दिल्लो आसा अशें तेमी सांगले. जिल्ह्यातलो कारवारचे रवींद्रनाथ टागोर समुद्र किनारो आणि अप्सरकोंडा समुद्र किनाऱ्याचो बी फुडल्या काळात ब्लू फ्लॅग नमुन्याचेर विकसीत करची योजना आशिल्ल्याचे तेमी सांगले. श्री महाबळेश्वर दत्ता सैल हेमगेलो सहस्त्रचंद्र दर्शन सोहळो तशेंच भोवमान आणि साहित्य दर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलो. या कार्यक्रमात मोठ्या संख्येन कोंकणी प्रेमी हजर आशिल्ले. या वेळार मान्यवरांच्या हातीन दिवली पेटोवन उद्घाटन केले. या वेळार माचीचेर मुख्य सोयरे श्री दामोदर मावजो, भौमानिक सोयरे श्री दत्ता दामोदर नायक, प्रमुख वक्ता डॉक्टर प्राचार्य पूर्णानंद चारी, आयोजन समिती श्री बाबूराव नाईक, प्रास्ताविक आणि बीज भाषण प्राचार्य विनोद पवार, श्रीमती शालिनी सैल हेमी उपस्थित आशिल्ले. या कार्यक्रमात माचयेर आशिल्ल्या प्रत्येकान श्री महाबळेश्वर दत्ता सैल हेमी बरयल्ल्या साहित्याबद्दल उलोवप केले. या वेळार श्री महाबळेश्वर दत्ता सैल हेमी सांगले की हांवें गोंया वचून कोंकणी जोडले, कोंकणी साहित्य जोडले तशेंच श्री दामोदर मावजो आणि दत्ता दामोदर नाईक असे खास मित्र जोडले असे सांगून तेमी आपल्या बहिणी बद्दल उलोवप केले.
तसेच भाचाली आणि भाचेली बरोबर इतर कोकणी प्रेमीली स्तुती केली. या वेळार स्वर्गवासी श्री शिवानंद शंकर नायक हेमगेली याद केली. तसेच माचेर बशिल्ल्या प्रत्येक मान्यवरालो सन्मान केलो आणि सगळ्या भाच्यान मेळून श्री महाबळेश्वर दत्तात्रय हेमगेलो सन्मान सत्कार केलो. सगळ्यान टाळी वाजवून घेऊन तेमगेले कार्याक तेमगेले पोस्ट पावती दिवच म्हणून घेऊन तुमचे कडेन विनंती करता. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करात. श्री गणपती देवस्थान भंडारीवाडा माजाळी हांगा वार्षिकोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलो. श्री गणपती देवाच्या वार्षिक विनायकी चतुर्थी उत्सवा निमित्तान सोमवार दिनांक 20/4/2026 11 वाजता श्री सत्यनारायण देवाची पूजा आणि श्रीची पूजा झाली. दनपारा 1 ते 3 पर्यंत अन्नसंतर्पण झाले. शेकड्यांशी लोकांनी येऊन देवाले दर्शन घेऊन महाप्रसादाचो लाभ घेऊन कृतार्थ झाले. या वार्षिक उत्सवाक भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक आणि तिगेलो चलो परबत, सून आणि नातरा सहित सहभागी जाऊन देवाले दर्शन घेऊन कृतार्थ झाले. रात्री 9:30 वाजता श्री गजानन नाट्य मंडळी भंडारीवाडा माजाळी सहर्ष सादर करतले श्री दत्तानंद कुर्डेकर हेमी बरयिल्ले संगीत हास्यमय आणि हृदयस्पर्शी कोंकणी नाटक मागेले चली पिशे लग्न जातले कशे. तळ श्री गणपती देवस्थान भंडारीवाडा माजाळी कारवार हिंगा. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.